नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये। आज आहे गणेश चतुर्थी। आज आपले बाप्पा आलेत त्या नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये। आज आहे गणेश चतुर्थी, त्यानिमित्ताने मी आज बनवत आहे उकडीचे मोदक। चला तर मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते। एक नारळ मी असा खिसून घेतलाय वेतीने, आणि ही 1.5 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1.5 वाटी, आणि ही 1 वाटी गूळ घेतला आहे, आणि खसखस घेतली आहे, खसखस, आणि साजूक तूप। चला आपण आता गॅस पेटवूया। कढई गरम झाली, मी आता पहिलं खसखस भाजून घेते। हे बघा, आपली खसखस आता भाजून झाली, मी ही काढून घेते। आणि ह्याच्यामध्येच आपण आता हे मोदकचं मिश्रण आपण तयार करूया। बघा, पहिला आपण खोबरं टाकायचं याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये आपण असा गूळ टाकायचा। आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा आपण ना, जास्त पण नाही टाकायचं, आपल्याला गोड किती गोड करायचं आहे त्याच्या प्रमाणात। हे आपला आता गूळ विरघळलाय, आता आपण हे काढून घेऊया। ह्याला जास्त पण ना भाजायचं नाही, नाहीतर एकदम ना पाणी जास्त सुटलं ना ते मोदक आपलं चांगलं बनत नाहीत। आता हे मिश्रण झालंय तयार, मी आता हे काढून घेते। हा बघा, ह्याच्यातच काढून घेते आता। हे बघा, आता ना आपलं हे मिश्रण झालेलं आहे बनवून। आता मी ना काय करते, गॅस पेटवते पहिला, आणि ह्याच कढईमध्ये आपण पीठ शिजवून घ्यायचं तांदळाचं। हे बघा, आता ना 1.5 वाटी पीठ घेतलंय ना आपण, तर 1.5 वाटी ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आपण, आणि ह्याच कढईमध्ये आपण शिजवून घ्यायचं पीठ। हे बघा, 1.5 वाटीच पाणी टाकायचं आपण आता ह्याच्यात। चला आता हे पाण्याला उकळी येऊ देऊया, तोपर्यंत आपण काय करायचं, ही खसखस आहे ना, ही आपण मिक्सरमध्ये जरा बारीक करून घेऊया। आपलं आता बारीक करून झालंय, आता ही ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आपण, आणि ह्याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची टाकायची। एवढी वेलची टाकायची, वेलची पावडर, आणि हे आता आपण असं चांगलं मिक्स करून घेऊया। आणि एकदम थोडंसं मीठ टाकायचं आहे बघा, एवढंसं, एकदम चिमटभर चवीनुसार, बस। नाही टाकलं तरी चालतं, पण एकदम थोडंसं टाकायचं की आपल्याला चवीनुसार। आता आपलं चांगलं मिक्स करून झालंय। आपल्या पाण्याला पण उकळी आली या, आता आपण पीठ शिजवून घेऊया। बघा, आता आपण पाण्याला उकळी आली आहे, आता आपण ह्याच्यामध्ये पीठ शिजवून, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया पाण्यामध्ये, आणि हे पीठ आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया। थोडं थोडं टाकायचं, आणि आता हे चांगलं आपण असं हलवून घेऊया। आपण आता गॅस कमी करायचा, आणि हे हलवून घ्यायचं चांगलं। आपलं पाणी बरोबर झालंय, आपलं जेवढं पीठ असेल ना तेवढंच पाणी ठेवायचं। आता हे चांगलं असं आपण 1 मिनिट ह्याच्यावर असं झाकण मारायचं, आणि थोडंसं चांगलं वाफलू द्यायचं। हे बघा, आता आपण ना ह्याच्यावर असं 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे आपलं पीठ चांगलं वाफलतं। हे बघा, आपले 2 मिनिटं झाले, आपण बघूया। बघा, आपलं पीठ जरा वाफललं या। आता मी ह्याच ताटामध्ये काढून घेते पीठ।
गॅस बंद करायचा आणि ह्याच ताटामध्ये आपण पीठ काढून घेऊया. आता हे आपण थंड करून घेऊया पंख्याखाली आणि मग हे मळून घेऊया. बघा पीठ, आपलं पीठ असं पीठ मळून झालंय बघा. आता आपण करायला घेऊया. तुम्हाला छोटा मोठा बनवायचा आहे ना, त्या हिशोबात तुम्ही असा गोळा घ्या पिठाचा. आता हे पोळपुटावर असं थोडंसं लाटून घ्यायचं. तूपच लावायचं याला, साजूक तूप, आणि लाटून घ्यायचं. हे बघा आपले मोदक बनवून तयार झाले आहेत. आता आपण ह्याला उकडून काढूया. हे बघा, हे मी पाणी उकळायला ठेवलं होतं आणि आपण आता ही चाळण घ्यायची अगोदर आणि चाळणीला खाली असं तूप लावायचं आणि मग त्याच्यावर मोदक ठेवायचे. आणि पाण्याला उकळी आली. आता आपण हे ह्याच्यावरती ठेवूया आणि ह्याच्यावरती झाकण मारायचं. आता ह्याला आपण असं झाकण मारूया. आता झाकण मारूया. आता ह्याला 10-12 मिनटं उकडून काढूया. 10-12 मिनटात शिजतात. झालेत. आता आपण मोदक शिजलेत का बघूया. मोदक पण आपले छान शिजलेत. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड करायला ठेवते. आता आपण हे चांगलं थंड होऊ द्यायचं आहे, मगच काढायचं याच्यातून. हे मोदक तयार आहेत आणि आपण काय करायचं, ह्याच्यावर ना आपण तुपाची धार टाकायची. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. बाय.